हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी भारत बापू सावळवाडे, लठ्ठे एज्युकेशन सोसायटी सांगली संचलित श्रीमती अक्काताई नानाने हायस्कूल दत्तवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी विज्ञान शिक्षक म्हणून कार्यरत आहे. माझ्या भारत सावळवाडे या यूट्यूब चॅनलमध्ये मी सर्वांचं स्वागत करतो. आणि आज आपण क्लासिफिकेशन ऑफ हायड्रोकार्बन म्हणजे हायड्रोकार्बनचं वर्गीकरण कसं केलं जातं त्याची बेसिक गोष्ट मी आपल्याला या ठिकाणी सांगणार आहे. पाहूयात आपण या ठिकाणी. तर इथं मित्रांनो दिलेलं आहे हायड्रोकार्बन्स. ओके, दोज केमिकल सबस्टन्सेस और दोज कंपाउंड्स इन विच carbon and hydrogen are the only two elements. Other elements are present but in very small amounts. Therefore, majorly these are considered as hydrocarbons. That means they will contain hydrogen and carbon as the main components. त्यांच्यामध्ये हायड्रोजन आणि कार्बन हे दोन घटक प्रामुख्याने असणार आणि इतर घटक अगदी अत्यल्प प्रमाणामध्ये असणार आहेत. ओके, नाउ these hydrocarbons are grouped into two divisions. Number one is straight chain hydrocarbons, ज्याला मराठीमध्ये आपण सरळ शृंखला हायड्रोकार्बन असं म्हणूया. और these are also known as open chain hydrocarbons, ज्याला मराठीमध्ये आपण विवृत्त शृंखला हायड्रोकार्बन असं म्हणूया. यांचा अर्थ काय नेमका तो आता आपण पाहूया. So let us have a look at this straight chain hydrocarbons. Here the carbon atoms are arranged in a linear manner. ते एकापुढे एक एका रेषेमध्ये त्यांची अरेंजमेंट केलेली आहे असं आपल्याला लक्षात येईल. म्हणजे हा कार्बन या कार्बन अणूला वगैरे कुठं जोडलेला नाहीये, दोन्हीही स्वतंत्र आहेत. तर अशी दोन्ही स्वतंत्र टोकं असलेली आणि एका सरळ रेषेमध्ये ज्यांची मांडणी असेल त्यांना आपण ओपन चेन हायड्रोकार्बन किंवा स्ट्रेट चेन हायड्रोकार्बन असं म्हणतो. ओके, आता दुसरा प्रकार आहे की इट इज ए क्लोज्ड चेन हायड्रोकार्बन. क्लोज्ड चेन म्हणजे काय? सपोज वन कार्बन atom is there, which is linked to other, another one is linked to another one, next one, and finally the last carbon atom will be connected to the first one. म्हणजे पहिला जो कार्बन ॲटम आहे तिथून थोड्या अँगलनी आणि एक दुसरे कार्बन ॲटम जोडले जाणार आणि शेवटचा जो काही असेल त्याचं पहिल्याबरोबर लिंकेज होईल. म्हणजे एक वर्तुळ तयार होईल आणि एक वर्तुळ तयार होत असल्यामुळं त्याला आपण संवृत्त शृंखला हायड्रोकार्बन किंवा वलयी शृंखला हायड्रोकार्बन असं सुद्धा म्हणणार. मग किंवा वलयांकित आहे म्हणून. ओके, किंवा वलयांकित शृंखला असं सुद्धा त्याला म्हटलं जात असतं. नाउ that means this is a closed structure, therefore it is known as closed chain, or it is also known as cyclic chain. Cycle is completed, ring is completed, therefore cyclic chain, or we can also call it as ring form hydrocarbons. Okay, म्हणजे या ठिकाणी दोन गट, स्ट्रेट चेन, क्लोज्ड चेन. ओके, आता थोडंसं आपण क्लोज्ड चेन किंवा सायक्लिक चेन हा पूर्ण करूया आणि हा विषयच क्लोज करून टाकूया आणि मग आपण पुन्हा इकडे येऊया. नाउ लेट अस सी हियर. हे एक नमुना म्हणून मी या ठिकाणी मांडलेलं आहे. प्रत्यक्षामध्ये इथं कार्बन अणूच्या व्हॅलेन्सी किती? 4. कार्बनची संयोजन 4. तर 4 व्हॅलेन्सी या ठिकाणी सॅटिस्फाईड होत आहेत का? सध्या इथं दिसत नाहीये कारण ते दाखवलेलं नाहीये. 2 व्हॅलेन्सी सॅटिस्फाय झालेले आहेत, उरलेले 2 इकडे आहेत, 2 इकडे आहेत, 2 इकडे आहेत. ओके, या पद्धतीने. आता ही जी आहे हा पॅटर्न सायक्लोहेक्झेनचा आहे. तो आपण 10वीला अभ्यासलेला आहे किंवा आपण अभ्यासणार आहोत. ओके, इथं पुढे मी जे उदाहरण घेणार आहे ते मात्र बेन्झिनचं घेतलेलं आहे, C6H6, की ज्याच्यामध्ये 6 कार्बन ॲटम्स आर देअर. कार्बन ॲटम नंबर 1, 2, 3, 4, 5 and 6 carbon atoms are there, and to every carbon atom one hydrogen atom is attached with a single bond. Therefore CH, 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 CH. Okay,
कार्बन टू हायड्रोजन एक बॉन्डचा लिंकेज तयार झाला, CH प्रत्येक ठिकाणी झाला, C6H6 झालं, ओके. बट हिअर वी हॅव टू डिस्कस अबाउट द व्हॅलन्सी ऑफ कार्बन. सी हिअर ॲट कार्बन ॲटम नंबर 1, एक नंबरच्या कार्बन अणुजवळ जर इथं आपण फक्त हेक्सागोनल स्ट्रक्चर घेतलं, इथं सिंगल बॉन्डच जर ठेवला असता तर 3च बंध निर्माण झाले असते, म्हणजे 3च व्हॅलन्सीज सॅटिस्फाईड झालेल्या असत्या. परंतु इथं एका कार्बन अणूच्या जोडीमध्ये एक डबल बॉन्ड काढलेला आहे. त्यामुळं या कार्बन अणूच्या 4 व्हॅलन्सी सॅटिस्फाईड होतात का ते आपण पाहूया. 1 2 3 4. येस. नाउ नेक्स्ट 1 2 3 4. येस, म्हणजे याचे पण 4 व्हॅलन्सी सॅटिस्फाय झाले. पुढं 1. मग आता काय झालं की इथं एक सिंगल बॉन्ड राहतो आणि आणखी एक डबल बॉन्ड अल्टरनेट पद्धतीने पुढे येतो. त्यामुळे काय होतं, इथं पुन्हा डबल बॉन्ड आलाय, पुन्हा इथं डबल बॉन्ड आलेला आहे. अशा पद्धतीनं परत आता इथं व्हॅलन्सीज 1 2 3 4. अगेन हिअर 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 1 2 3 4. ओके. म्हणजे प्रत्येक ठिकाणी कार्बन अणूच्या 4 व्हॅलन्सीज सॅटिस्फाय होणं, त्यांचं समाधान होणं आवश्यक आहे. आणि अशा 4 व्हॅलन्सी सॅटिस्फिकेशन झाल्यानंतर इथं बेंझिनची ही संरचना आपल्याला मिळते. आता बेंझिनची ही जी संरचना दाखवलेली आहे ती अशी सुद्धा दाखवली जाते विदाउट शोईंग द प्रेझेन्स ऑफ कार्बन अँड हायड्रोजन. म्हणजे प्रत्यक्ष कार्बन आणि हायड्रोजन आहेत वगैरे किंवा काही हे दाखवायची आवश्यकता नाही. तर इन्स्टेड ऑफ दॅट इट इज शोन लाईक दिस. या पद्धतीने डबल बॉन्ड इथं प्रत्येक ठिकाणी कार्बन हायड्रोजन एक एक आहे असं आपण गृहीत धरलेलंच आहे. आणि या ठिकाणी 3 अल्टरनेट डबल बॉन्ड जे आहेत ते इथं दाखवलेले आहेत. परंतु हे 3 अल्टरनेट डबल बॉन्ड जे आहेत हे कायमस्वरूपी ते एकाच ठिकाणी राहत नाहीत आणि ते फिरते राहतात. आणि ते फिरते राहतात हे दाखवण्यासाठी याच रचनेमध्ये आणखी एक थोडासा बदल केला जातो आणि तो बदल या पद्धतीने दाखवला जातो की तो जो डबल बॉन्ड फिरतो तो सायक्लिक मॅनरने फिरतो आणि म्हणून हे बेंझिनची अशीही संरचना दाखवण्याची पद्धत आहे. ओके. आता बेंझिनचा विषय आपण थोडंसं इथं थांबवूया आणि आपण मूळ आपल्या स्ट्रेट चेन हायड्रोकार्बनकडे पुन्हा एकदा परत मागे येऊया. आता या ठिकाणी आपण लक्षात घेऊया स्ट्रेट चेन हायड्रोकार्बन्स, दॅट इज ओपन चेन, or it is also called as in मराठी सरळ शृंखला, विवृत्त शृंखला हायड्रोकार्बन्स सरळ रेषेमध्ये आहेत. इथं सुद्धा प्रत्येक ठिकाणी कार्बन अणूच्या 4 व्हॅलन्सीज 4 संयोज्या सॅटिस्फाईड व्हायला पाहिजेत एकेरी बंधाने किंवा दुहेरी बंधाने किंवा तिहेरी बंधाने, ते जे काही असतील ते, पण लाईनिंग मात्र सरळ रेषेमध्ये असेल. ओके. 1 2 3 4. 1 2 3 4. 1 2 3 4. या पद्धतीने प्रत्येक ठिकाणी 4 व्हॅलन्सी सॅटिस्फाय होणं हे आवश्यक आहे आणि त्याच्याकडे आपण लक्ष देणं आवश्यक आहे. ते कधीही विसरायचं नाही. ओके. आता पुढे आपण जाऊया. नाउ दिस स्ट्रेट चेन हायड्रोकार्बन्स or we can call it as open chain hydrocarbons, these are classified into 2 groups: saturated hydrocarbons and unsaturated hydrocarbons. What is the meaning of saturated hydrocarbons? Here saturated hydrocarbons means the valencies of carbon are satisfied with single bond only. कार्बनच्या व्हॅलन्सीज ज्या काही असतील त्या सगळ्या व्हॅलन्सी एकेरी बंधाने संतृप्त झालेल्या असणार. असे एकेरी बंधाने संतृप्त झालेल्या कार्बनच्या ज्या व्हॅलन्सीज असतील त्या ठिकाणचा तो जो काही कंपाऊंड असेल त्या कंपाऊंडला आपण सॅच्युरेटेड हायड्रोकार्बन असं म्हणणार आहोत. ज्याला संतृप्त हायड्रोकार्बन असं आपण म्हणतो मराठीमध्ये. नाव इन कंपॅरिझन टू दिस the another type is unsaturated hydrocarbons. Here the valencies of carbon atoms are not satisfied with the single bonds. एकेरी बंधानच संतृप्त झालेले नाही. Instead of single bond, at some places they show double bonds or triple bonds. And those compounds which are showing double or triple bonds, these are known as unsaturated
हायड्रोकार्बन्स, म्हणजेच त्यांना असंतृप्त हायड्रोकार्बन असं आपण म्हणतो. अँड नाव we can show these saturated hydrocarbons like this: carbon to carbon single bond, and here the single bonds with hydrogen atoms are shown. That means 4 valencies are present with single bond. Here also 4 valencies are there with single bond. But in case of this double bonded and triple bonded structures, here the double bonded structure will have 2 bonds between the 2 carbon atoms. 2 कार्बन अणूंच्या मध्ये 2 बॉन्ड आहेत, डबल बॉन्ड आहे. Therefore this is a double bonded structure, and here there are 3 bonds. That means 3 pairs of electrons are shared with each others, and there is formation of 3 bonds. Therefore it is now a triple bonded structure. This is a double bonded structure, and this is a single bonded structure. Okay. Now the hydrocarbons which are having the single bonds between the 2 carbon atoms, these are called as alkanes. यांनाच आपण अल्केन असं संबोधणार आहोत. आणि अल्केन च जनरल फॉर्म्युला आहे CnH2n+2. CnH2n+2. Here n will be equal to number of carbon atoms. यांचा अर्थ काय आहे? कार्बन अणूंची संख्या. कार्बन अणूंची जितकी संख्या असेल त्या संख्येमध्ये त्याला 2 न गुणून 2 मिळवले तर हायड्रोजनची संख्या निश्चित होणार आहे. याच्याबद्दल हा भाग संपला की आपण करून पाहणार आहोत. म्हणजे काही त्याच्यामध्ये त्या सूत्रामध्ये किमती घालून आपण रेणूसूत्र तयार करणार आहोत. त्यावेळी मी परत त्याचं एक्सप्लेनेशन देईन. ओके. Here, in case of the double bonded structures, these are identified as alkenes. Consider a slight change in the spelling. These are alkenes. Okay, and these alkenes have the general molecular formula CnH2n. लक्षात घ्या, CnH2n+2 होता, त्यातला 2 गेला आणि 2n एवढाच फक्त राहिला. तर इथं सुद्धा परत एकदा n म्हणजे नंबर ऑफ कार्बन ॲटम्स, तर h ची संख्या 2n इतकी असणार. सूत्रामध्ये किंमत घातल्यानंतर आपण ठरवू शकतो, ते आपण नंतर पाहूया. परत पुढं नेक्स्ट वन इज द अल्काइन्स. हियर ऑल्सो यू शुड नोटिस द स्लाइट चेंज इन द स्पेलिंग, अँड इट्स जनरल फॉर्म्युला विल बी CnH2n-2. म्हणजे इथं n ही जर कार्बन अणूंची संख्या असेल तर 2n-2 इतक्या संख्येमध्ये हायड्रोजन त्या ठिकाणी असणार आहेत. हे आपण नंतर पाहूया. तर आता मित्रांनो, आपण अल्केन्स च जनरल फॉर्म्युला या ठिकाणी मांडलेला आहे, आणि या अल्केनच्या जनरल फॉर्म्युला वरून आपण त्याचे स्ट्रक्चरल फॉर्म्युला आणि त्याचे मॉलिक्युलर फॉर्म्युले यांचा अभ्यास करणार आहोत. पाहूयात आपण. पहिल्यांदा आपण पहिला प्रकार घेऊया. There n is equal to 1. कार्बन अणूंची संख्या 1 अशी जर घेतली तर काय होईल? सो हियर C1H2 into 1 plus 2 म्हणजे C1H2 into 1 is equal to 2. 2 plus 2, that is 4. Therefore this is CH4. This is nothing but the methane. हा म्हणजेच मिथेन. हे आपल्याला लक्षात येईल. आणि मिथेनची संरचना कशी काढता येईल पहा. This is the central carbon atom and 4 hydrogen atoms surrounding it in 3D structure. म्हणजे हा जर हायड्रोजन असेल, इथं कार्बन असेल, तर ही संरचना या पद्धतीने तयार होईल. ही मिथेनची संरचना तयार होईल या पद्धतीने. असं हे 3D स्ट्रक्चर असेल. तर या पद्धतीने या ठिकाणी आपल्याला CH4 ही संरचना दाखवता येईल.
Suppose number 2, number of carbon atoms is 2, then C2H 2 into 2 plus 2 is equal to C2H 2 into 2, that is 4. 4 plus 2 is 6. Therefore now this is nothing but the ethane. This is nothing but the ethane. आता इथेनची संरचना कशी काढायची? स्ट्रक्चरल फॉर्म्युला 2 कार्बन ॲटम आणि प्रत्येक कार्बन ॲटमला त्याच्या 4 व्हॅलेन्सीज सॅटिस्फाय होतील अशा पद्धतीनं हायड्रोजन्स अरेंज करायचे आणि ह्या ज्या संरचना मिळतील ह्या त्यांच्या स्ट्रक्चरल फॉर्म्युला. नाउ दिस इज द स्ट्रक्चरल फॉर्म्युला फॉर इथेन. ओके. आता मित्रांनो आणखी पुढील 2 संयुग जे आहेत ते मी रेडीमेड तयार ठेवलेले आहेत, ते आपण थोडंसं पाहूया वेळ वाचवण्यासाठी. नंबर ऑफ कार्बन ॲटम्स इज 3. देन पुटिंग दिस व्हॅल्यू इन दिस फॉर्म्युला, 2 into 3 is equal to 6 plus 2, that is equal to 8. Therefore now C3H8 it will be propane and its structural formula will be like this. Again putting the value of n is equal to 4, this 4 is equal to C4H 4 into 2 plus 2. 4 into 2 is 8 plus 2, that is 10. Therefore now C4H10 it will be butane. Okay, and its structural formula will be like this. अशा पद्धतीनं आपण एखाद्या या अल्केनच्या जनरल फॉर्म्युला भरून त्यांचे रेणुसूत्र लिहू शकतो, कंडेन्स्ड फॉर्म्युला लिहू शकतो, प्लस स्ट्रक्चरल फॉर्म्युला सुद्धा लिहू शकतो. ओके. आता आपण अल्केन्स आणि अल्काइन्स कडे जाऊया. तर मित्रांनो आता आपण अल्केन्स कडे जाऊया आणि अल्केनचं सूत्र आहे CnH2n. या CnH2n मध्ये नंबर ऑफ कार्बन ॲटम्स n ची किंमत घालू. इथं 2 ने सुरुवात केलेली आहे. 2 ने का सुरुवात केली? एक का नाही आहे? लक्षात घ्या, कार्बन टू कार्बन डबल बॉन्ड तयार होण्यासाठी किमान 2 कार्बन असलेच पाहिजे आणि म्हणून 2 पासून सुरुवात. Therefore now putting this value of 2 in this place, we will get C2H 2 into 2, that is C2H4. This will be the condensed formula for ethene or ethylene, and its structural formula will be, there is a double bond and to each carbon atom 2 hydrogen atoms are attached to complete the tetravalency. कार्बनच्या 4 व्हॅलेन्सी समाधान त्यांचं होण्यासाठी या ठिकाणी 2 हायड्रोजन त्याला जोडायचे, इथं सुद्धा 2 हायड्रोजन जोडायचे. त्यामुळे या कार्बनच्या 1 2 3 4 त्या दुसऱ्या कार्बनच्या 1 2 3 4 व्हॅलेन्सीज सॅटिस्फाईड होतात आणि मग अशा पद्धतीनं हा इथिलीन किंवा इथिनचा रेणू तयार होतो. तसं नंबर ऑफ कार्बन ॲटम्स इज 3. देन C3H into 2 into 3, H 2 into 3. So therefore C3H6 will be there. Now C3, but one single bond must be there. It is put here. Therefore now C double bond C, single bond C, and to every carbon atom we have to complete the tetravalency. Therefore we have to attach the hydrogen atoms to them. त्यांना हायड्रोजन ॲटम जोडणं आवश्यक आहे 4 व्हॅलेन्सी समाधानकारकपणाने पूर्ण करण्यासाठी. मग H या कार्बन ॲटमला 2 हायड्रोजन जोडले तर याच्या 4 व्हॅलेन्सी पूर्ण होतात. याला 1 हायड्रोजन जोडला, 1 पुढच्या कार्बनला जोडलाय आणि 2 डबल बॉन्ड मध्ये अडकलेले आहेत तर त्याच्या 4 व्हॅलेन्सी पूर्ण झाल्या. इथं सुद्धा 4 व्हॅलेन्सी पूर्ण होतात. अशा पद्धतीनं हा प्रोपेन किंवा प्रोपिलिनचा मॉलिक्यूल तयार होतो. पुढे त्याच पद्धतीनं C4H 2 into 4 is equal to 8. Therefore now C4H8, 1 2 3 4 5 6 7 8. Okay, this is nothing but the butane or butylene. अशा पद्धतीनं आपण अल्किन बद्दल आता पाहिलेलं आहे. आता आपण अल्काइन्स कडे जाऊया.
चला तर मग आता आपण जाऊया अल्काइन्स कडे. अल्काइन्स having the general formula CnH2n-2. Putting the value of this n, we will get number 1 C2H2 into 2, that is 4. 4 minus 2 is equal to 2. Therefore C2H2 will be the formula, condensed formula for ethyne or for acetylene, and its structural formula will be between these two carbon atoms there is a triple bond, due to which 3 bonds are satisfied or 3 valencies are satisfied at this place. Therefore one hydrogen atom will be attached to each of the carbon atom, and therefore we will get the structural formula of ethyne like this. Okay, now next is N is equal to 3, where C3H into 2 into 3, that is 6 minus 2. 6 minus 2 is equal to 4. Therefore now it will be the condensed formula for propane, and the structural formula will be like this. 2 carbon atom will have triple bonds. To one carbon atom there is one hydrogen is attached. 4 valencies are satisfied. Here again 4 valencies are satisfied. Therefore no hydrogen is attached at this point. But at this carbon atom there are 3 hydrogen atoms attached. This is the structural formula of propane. Next one is the N is equal to 4. Okay, therefore 2 into 4, that is 8, minus 2, that is equal to 6. Now this will be the condensed formula for butane or butylene, and this is the structural formula for butane. Again here the 4 valencies are satisfied by this hydrogen atom and 3 bonds are here. Now this carbon atom will have 4 valencies satisfied. It is having 2 valencies satisfied but 2 are unsatisfied. These are bonded with hydrogen atoms, and the last carbon atom will have 3 carbon atoms, and thus we can explain the structural and molecular formulae of different types of hydrocarbons. मित्रांनो, याच्यावरून आपल्याला लक्षात आलं असेल की हायड्रोकार्बन म्हणजे काय, हायड्रोकार्बन चे प्रकार कोणकोणते असतात, स्ट्रेट चेन कोणतं असतं, सायक्लिक चेन कोणतं असतं, स्ट्रेट चेन मध्ये आणखी प्रकार कसे असतात, त्यांच्यामधलं जनरल फॉर्म्युलाचा विचार करून आपण त्यांचे मॉलिक्युलर फॉर्म्युले, स्ट्रक्चरल फॉर्म्युले कसं तयार करू शकतो, हे सर्व आपल्याला नक्की लक्षात आलं असेल असा माझा विश्वास आहे. ह्या सर्व गोष्टी अगदी पक्क्या टिपून ठेवा आणि आयुष्यभर ह्या सर्व गोष्टी लक्षात ठेवा या गरजेच्या आहेत. कारण पुढे याच्यावर आधारित इयत्ता 10वीला जेव्हा आपल्याला IUPAC नॉमेनक्लेचर सिस्टीम, त्यांच्यातले काही गुणधर्म, त्यांच्यातल्या काही रासायनिक अभिक्रिया यांचा अभ्यास करायचा असतो, त्यावेळेला बेसिक कन्सेप्ट नीट न कळलेली असल्यामुळं गोंधळ उडायला लागतो. त्यावेळेला गोंधळ उडतो म्हणून पुढे नीट लक्ष राहत नाही. पुढे नीट कळत एकदा सुरुवात त्याची नाही बरोबर झाली की मग कायमस्वरूपी त्याच्याकडे आपण थोडंसं दुर्लक्ष करत जातो आणि इथंच आपली केमिस्ट्री कच्ची राहते. हे असं व्हायला नको असेल तर मित्रांनो, आत्ता हे जे सगळं सांगितलं हे पक्कं असणं आवश्यक आहे. प्रत्येक ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे, कार्बनच्या 4 व्हॅलन्सीज सॅटिस्फाईड झालेल्या असल्याच पाहिजे. हे डोक्यात ठेवलं आणि त्याप्रमाणे या सूत्रांच्या प्रमाणे आपण जर किमती घालत गेलो, मॉलिक्युलर फॉर्म्युले आणि स्ट्रक्चरल फॉर्म्युले तयार करत गेलो तर आपलं काम अतिशय सोपं होणार आहे. त्यामुळं हे अगदी महत्त्वाचं आहे. अगदी आवर्जून आपल्याला स्वतःला जर हे मार्गदर्शन आवडलं असेल तर जरूर पुन्हा पुन्हा पहा. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. ओके, आणि जर तुम्हाला हे आवडलं असेल तर जरूर लाईक करा. उपयुक्त वाटलं असेल, खरंच हे उपयुक्त आहे, चला आपल्या इतर मित्रांना मैत्रिणींना पण त्याचा उपयोग होईल तर जरूर त्यांच्यासाठी पण शेअर करा आणि माझं चॅनल जरूर सबस्क्राईब करा. स्टे कनेक्टेड. धन्यवाद.